तर आज खूप दिवसानंतर आपली गाडी घेऊन कुठेतरी बाहेर चाललोय. जवळपास 2 महिन्यानंतर मी शेतात आलोय. शेतात आल्यानंतर एक वेगळीच मजा असते. निळं शुभ्र आकाश, थंडगार वारा आणि इथं गावाला आल्यानंतर 4 भिंतींच्या बाहेरचे सुंदर वातावरण बघून एक मन प्रसन्नच होतं. थोडी भेंडी आणि गवार काढल्यानंतर मी इथं व्हिडिओ शूट करायला आलो आणि आमच्या शेतापासून गहुंजेचं जे स्टेडियम आहे MCA ते खूप जवळ आहे. हे लोढा बिल्डर्स आहे. MCA स्टेडियमच्या एकदम समोर हे बिल्डिंग्स आहेत पूर्ण आणि त्याच्या समोरच ते गहुंजेचं स्टेडियम आहे. लॉकडाऊनमध्ये जवळपास सगळ्या इंडस्ट्रीज बंद होत्या, पण शेती हीच अशी एक इंडस्ट्री होती जी चालू होती आणि कायम चालू राहणार. शेती करायला दम लागतो, हे कुणाचंही काम नाही आहे. शेतकऱ्याला जर त्याच्या पिकाचा योग्य भाव मिळाला ना तर शेतकऱ्या एवढा मोठा ब्रँड कोणताच नाही आहे. लई दाखवतो तुम्हाला, लईच वारं सुटलाय, वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि हा ऊस आहे, ऊस तिकडं पलीकडं भेंडी आणि गावार लावली. भेंडी आणि गावारचा क्लोजअप शॉट दाखवतो. गावार भेंडी असं जरा आवाज मुद्दाम म्हणून काढतोय मी. ते हाय आमचं आंब्याचं झाड. आंबू बघा केवढा वाढलाय बघा. तुमच्या सगळ्यांच्या आवडतीचं वांग. घरी काय पुरत्या एवढ्याच मिरच्या लावलेल्या, जास्त मिरच्या नाही लावल्या. आणि आजच्या पुरत्या मी जेवढ्या मिरच्या निघाल्या तेवढ्या तुम्हाला दाखवतो. थांबा 1 मिनिट. आज एवढ्या मिरच्या निघाल्यात, घरी खाण्यापुरत्या लय झाल्या. फोन आया फोन दे. इथं एकदम शांत आहे आणि तुम्ही फक्त आवाज ऐका बॅकग्राऊंडचा. जंगलच अख्खं. मग कसं भारी आहे. इथपर्यंत पाणी येतं, इथपर्यंत इतकं पाणी वाढून फोडलं होतं बघ. नोकरी किंवा व्यवसायासाठी खूप लोक गाव सोडतात आणि त्यांना गावाची ओढ कायम असते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.